जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीके करेक्शन इन मराठी. तर मित्रांनो, आपण आपला आजचे व्हिडिओ आपण एका हिंदी लोकगीत गाण्यावरती बनवलेले मित्रांनो. जे काय आता मित्रांनो मेरी जान हे जे काही गाणं आहे मित्रांनो बच्चन पांडे या मूवीमधलं, तर याच गाण्यावरती आपण आजचे व्हिडिओ बनवलेलं आहे. तर तुम्ही आता स्टेटस मध्ये सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तर तुम्हाला आजचे व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचे तुम्ही सर्वांनी. आणि आजच्या व्हिडिओला पण तुम्ही सर्वांनी लाईक, कमेंट्स आणि शेअर करायचे. ओके भावांनो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेटून जाणार. त्यासाठी गुगलवरती जायचे, तिथे सर्च करायचे www.gkcorrection.in सर्च करायचे. तर एक नंबरवरती तुम्हाला आपली वेबसाईट येऊ लागणार. तिथून मित्रांनो तुम्ही आपला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो, मटेरियलची लिंक मी डायरेक्टली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली असते. तिथून पण मित्रांनो तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकतात. आणि मित्रांनो, आजचे व्हिडिओ एडिटिंग करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल, तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता. तिथे मी तुमचे सर्वांचे रिप्लाय देतच असतो. आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकतात. तिथं पण तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल दिलं जातं. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, तर असं नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघणे आणि शिकण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी काही बाजूला बेल आयकन दिलेली असते तिला ऑलवरती सेट करून द्यायचे, कारण की मी जेव्हा पण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रांनो, चला तर थोडा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओके. तर मित्रांनो, आपला आजची व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी अलाइट मोशन ॲपला ओपन करून घ्यायचे. त्यानंतर आता मी तुम्हाला जे काही आपल्या वेबसाईटवरती बेटमार्क आणि शेकीपेकची लिंक दिलेली असते, तर ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. त्यानंतर जी ऑल मटेरियलवर लिंक दिलेली असते त्याच्याने जीप फाईल डाउनलोड करून घ्यायची आणि ती जीप फाईलला ओपन करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला जीप फाईलमध्ये भेटेल. म्हणून मित्रांनो, जीप फाईल डाउनलोड करून ते ओपन करून घ्यायची आहे. आणि जीप फाईलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड वगैरे काय नाही, म्हणून टेन्शन घेण्याची काही गरज नाही. फक्त आपल्या आजच्या व्हिडिओला शेवटीपर्यंत बघायचं आहे. ओके भावांनो. तर आता मित्रांनो, आता मटेरियल डाउनलोड करण्यासाठी आता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला बेटमार्क, शेकीपेज किंवा ऑल मटेरियल खाली एक लिंक दिलेली असते. तर त्यांपैकी कोणत्याही एका लिंकवरती क्लिक करायचे. त्यानंतर ती लिंक डायरेक्टली तुम्हाला गुगलवरती घेऊन जाणार. तर गुगलवरती घेऊन गेल्यानंतर तिथं तुम्हाला एक नंबरवरती gkcorrection.in नावाची एक वेबसाईट दिसेल. तर त्या वेबसाईटला तिथून ओपन करायचे आणि त्या वेबसाईटवरती तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचं सर्व मटेरियल भेटून जाणार. तर आता मित्रांनो, आता मटेरियल वगैरे डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो, आता तुम्ही जे काही दोन लिंक इनपुट केले असतील बेटमार्क आणि शेकीपेकचे, तर त्यांच्या अशा पद्धतीचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. त्यांपैकी जो आपला पहिला बेटमार्कचा प्रोजेक्ट आहे, तर त्याला अशा पद्धतीने ओपन करायचा आहे. तर आता मित्रांनो, आता बेटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला एक प्लसचं बटन दिसत आहे मोठं खाली. तर त्या मोठ्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून द्यायचे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे. नंतर मित्रांनो, इथं तुम्हाला कोणताही एका फोल्डरचं नाव दिसेल, तर या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील, तर त्या फोल्डरला इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. नंतर मित्रांनो, इथून तुम्हाला जो काही तुमचा फोटो घ्यायचा आहे पहिला, तर तो फोटो अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे. नंतर मित्रांनो, फोटो घेतल्यानंतर ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचे. नंतर इथं तुम्हाला ही ऑपिसिटीची रेस दिसत आहे मित्रांनो, तर ही रेसला इथं अशा पद्धतीने 10पर्यंत कमी करायचे. तर अशा पद्धतीने 10 किंवा 11पर्यंत कमी करायचं या रेसला. ओके भावांनो. त्यानंतर या फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे. आपल्या पुढच्या बेटमार्कवरती यायचे. नंतर फोटोला पुढच्या बेटमार्कपर्यंत ओढून घ्यायचं आहे. नंतर अजून सुरुवातीला यायचे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे.
नंतर आता तुम्ही जी काही झिप फाईल डाउनलोड करून ते ओपन केले असेल तर त्याच्या नावाचा एक फोल्डर बनलेला असेल जी की करेक्शन इन मराठी 209 नावाचा। तर या फोल्डरला इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचे। नंतर मित्रांनो इथून मी तुम्हाला एक लिरिकल व्हिडिओ दिलेले ब्लॅक स्क्रीनमध्ये, तर हे लिरिकल व्हिडिओ अशा पद्धतीने घेऊन घ्यायचा आहे। नंतर हे व्हिडिओ घेतल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचे, लाईटनमध्ये जायचे आणि या व्हिडिओला इथून लाईटनमध्ये करून द्यायचं आहे। तर अशा पद्धतीने लाईटनमध्ये जाऊन लाईटनमध्येच करायचे व्हिडिओला, ओके भावांनो। नंतर अशा पद्धतीने आपला पुढच्या बेटमार्कवरती यायचे, नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे। नंतर या व्हिडिओचा जो काही पुढचा भाग आहे तो अशा पद्धतीने कट करून द्यायचा आहे। त्यानंतर आता मी तुम्हाला पुढे जेवढेही बिटमार्क लावून दिलेले तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे अशा पद्धतीने। तर अशा पद्धतीने मित्रांनो फोटो घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपले बेटमार्कप्रमाणे सर्व फोटो लावून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने पटापट आता सर्व बेटमार्कप्रमाणे पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे। तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो बेटमार्कप्रमाणे, तर तुम्ही पण तुमचे फोटो अशा पद्धतीने पटापट सर्व बेटमार्कप्रमाणे लावून घ्यायचे आहेत। तर मी पटापट हे बेटमार्कप्रमाणे फोटो लावून घेतो। तर इथून मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी व्हिडिओ थोडंसं स्किप करून घेतो। तर आता मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बेटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी अशा पद्धतीने फोटो लावून घेतलेले बघू शकतात। तर तुम्ही पण अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे आहेत। तर नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघून घ्यायचे मी कशा पद्धतीने फोटो लावलेले आहेत। तर सेम अशाच पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावायचे आहेत, ओके भावांनो। त्यानंतर मित्रांनो अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे, नंतर इथं स्क्रॉल करायचे अशा पद्धतीने। नंतर इथे मी तुम्हाला एक बॉर्डर पेज दिलेली आहे, तर ही बॉर्डर पेज घेऊन घ्यायची अशा पद्धतीने। नंतर ही बॉर्डर पेजला अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे। त्यानंतर आता मित्रांनो आता आपले जेवढेही फोटो आणि मटेरियल वगैरे होतं तर हे सर्व लावले गेलेले आहे। आता मित्रांनो आता आपल्याला या फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे। तर आता मित्रांनो आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी आता तुम्ही जी काही दुसरी लिंक इनपुट केली असेल शेकी इफेक्टची, तर तिचा एक प्रोजेक्ट बनलेला असेल तर त्या प्रोजेक्टवरती यायचं आहे। त्यासाठी अशा पद्धतीने बॅक यायचे, नंतर आपल्या शेकी इफेक्टच्या प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने ओपन करायचं आहे। नंतर आता इथं तुम्हाला जो काही हा पहिला फोटो दिसत आहे तर या पहिल्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे। त्यासाठी या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, नंतर इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचे। तर अशा पद्धतीने या पहिल्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे। नंतर बॅक यायचे, अजून आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे, नंतर अजून अशा पद्धतीने पुढे यायचे, म्हणजे जो काही आपला 11 सेकंदावरती बेटमार्क आहे तर याच्यावरती यायचे। नंतर आता मी तुम्हाला पुढे अशा पद्धतीने 2-2 आणि 3-3 बेटमार्क लावून दिलेले आहेत। आता मित्रांनो जेवढे आता 2-2 बेटमार्कच्या पुढे एक फोटो येतील तर ते एक फोटोंना अशा पद्धतीने हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे। फक्त मित्रांनो 2-2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे आणि जे काही 3-3 बेटमार्कच्या पुढे फोटो आहेत तर ते सोडून द्यायचे। फक्त जे काही 2-2 बेटमार्कच्या पुढे एक फोटो येईल तर फक्त त्यांनाच हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर अशा पद्धतीने 2-2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर आता मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे अशा पद्धतीने 2-2 बेटमार्कच्या पुढे एक फोटो येत होता तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकतात। तर तुम्ही पण अशा पद्धतीने 2-2 बेटमार्कच्या पुढच्या फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। नंतर अजून बॅक यायचे, अजून आपल्या शेकी इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे। नंतर आता आपला जो काही आता हा 2 नंबरचा फोटो आहे मित्रांनो तर या 2 नंबरच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे तशा पद्धतीने। नंतर बॅक यायचे, अजून आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे, नंतर अजून अशा पद्धतीने पुढे यायचे मित्रांनो, म्हणजेच आपला जो काही 13.12 सेकंदावरती बेटमार्क आहे तर याच्यावरती यायचे। आता मित्रांनो आता आपण मागं 2-2 बेटमार्कच्या पुढच्या फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेला होता। आता मित्रांनो आता आपले जेवढे 3-3 बेटमार्कच्या पुढे एक फोटो येईल तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। फक्त मित्रांनो 3-3 बेटमार्कच्या पुढच्या फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा अशा पद्धतीने, ओके भावांनो। फक्त 3-3 बेटमार्कच्या पुढच्या फोटोंना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर आता मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा पद्धतीने 3-3 बेटमार्कच्या पुढचे एक फोटो येत होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकतात। तर तुम्ही पण अशा पद्धतीने 3-3 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। नंतर बॅक यायचे, अजून आपले शेकी इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे। नंतर आता जो काही आपला शेवटचा लास्टचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे तशा पद्धतीने। नंतर बॅक यायचे, अजून आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे। नंतर अजून अशा पद्धतीने पुढे यायचे आपल्या पहिल्या बेटमार्कवरती 9.24 सेकंदावरती, नंतर खाली यायचे। नंतर आता आपला पहिल्या बेटमार्कपासून तर शेवटीपर्यंत जेवढेही फोटो राहिलेले आहेत न इफेक्ट लावलेले तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा अशा पद्धतीने।
फक्त मित्रांनो राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे आणि जे काही 2-2 बेटमार्कच्या पुढचे आणि 3-3 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना आपण इफेक्ट पेस्ट केलेले होते तर ते फोटो सोडून द्यायचे, फक्त आपले राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा अशा पद्धतीने. ओके पाहून तर पटापट अशा पद्धतीने सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी पटापट यांना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर असंच नवीन आणि भारी व्हिडिओ एडिटिंगचे व्हिडिओ बघणे आणि शिकण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. आणि मित्रांनो जे काही बाजूला बेल आयकन दिलेले असते तिला पण ऑलवरती सेट करून द्यायचे, कारण की मी जेव्हा पण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला 1 नंबर नोटिफिकेशन मिळत राहील. म्हणून मित्रांनो बेल आयकनला पण ऑलवरती सेट करून द्यायचं आहे. तर आता मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे आहेत सर्व राहिलेले फोटो होते तर हे सर्व राहिलेले फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकतात. तर तुम्ही पण अशा पद्धतीने सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता मित्रांनो या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी आता वरती तुम्हाला जे काही शेअरचं आयकन दिसत आहे तर ते शेअरच्या आयकनवरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर खाली जे काही तुम्हाला मोठे एक्सपोर्ट नाव दिसत आहे तर त्या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर तुमचे व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हेच होतं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा किंवा मित्रांनो व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. तर भेटूया आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.